श्री रमेशानंद सदा वसंतं हृदयारविन्दे भवामि सहितं मम अनन्यकाल श्री गुरुदेव दत्त वाजे म्हणा ओम तत् वाजे बरे बाबा होद्रा वैत बरोबर क्लिअर बघतो होत क्लिअर कर पाडा नवीन वर्षाचा तो आज उत्सव करतो आम्ही उभे हिंदू धर्म गुढी उभारतो आम्ही वर्षा सार्वजनिक त्यांना आमचं सण व हिंदू धर्माचं साजरं करतो आम्ही सगळ्यांक सुशागात शेवटी दिवपाचे आयुष्य आरोग्य दिवपाचे